नमस्कार, मी संजना। आज तुम्हाला कारवारी स्टाईल गोडी डाळ दाखवणार आहे। त्याला तोय असं पण म्हटलं जातं। आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे। त्यानंतर अर्धी वाटी ओलं खोबरं आहे, हे जिरं, हळद, मीठ, हिंग, मोहरी, एक कांदा, एक टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 4-5 लसणीच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, कढीपत्ता। सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ चांगली धुवून त्याच्यामध्ये हा एक टोमॅटो आणि अर्धा कांदा बारीक चिरून ती शिजून घ्यायची आहे व्यवस्थित कुकरमध्ये। आता ही डाळ मी चांगली शिजवून घेतलेली आहे। ही बघा, ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालून शिजवून घेतलेली आहे व्यवस्थित कुकरमध्ये। आता आपल्याला हे करायला सुरुवात करायचं आहे। याचा मसाला पहिली करायचा आहे आपल्याला। त्याच्यासाठी मी हे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे। त्यानंतर ह्या 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तुम्हाला हवं तर कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे। नंतर ही कोथिंबीर थोडी लागणार आहे। अर्धा कांदा मी डाळ शिजवताना घातला होता आणि अर्धा कांदा हा वाटणसाठी घालणार आहे, वाटण्यासाठी। त्यानंतर 1 टीस्पून हा छोटा चमचा आहे जिरं आणि 1 टीस्पून हळद। हा मसाला आता आपल्याला वाटून घ्यायचा आहे। आता तो मसाला जो होता मी थोडा ड्राय वाटून घेतलेला होता आणि त्याच्यात आता आलं लसूण हे घालून थोडं पाणी घालून आता मी हे वाटून घेणार आहे। आता हा बघा, मसाला आपला असा छान वाटून झालेला आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। मी एका कढईमध्ये 4 टीस्पून तेल घालून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी थोडी मोहरी घालणार आहे, 1 टीस्पून। मोहरी जरा तडतडल्यावर त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे आहेत, कढीपत्ता, हिंग वगैरे। आता मोहरी आपली तडतडायला सुरू झालेली आहे। आता मी त्याच्यात कढीपत्ता आणि थोडा हिंग घालणार आहे, अर्धा टीस्पून। आणि ही डाळ जी आपण शिजवलेली होती ती आता ह्याच्यात ओतायची आहे अशी। आणि हा मसाला पण ह्याच्यात असाच ओतायचा आहे। हा पूर्ण थोडं पाणी वगैरे घालून मी आता ह्याच्यामध्ये घालून घेते। आता ही बघा, मी पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे। हे एवढी पातळ ठेवलेली आहे आणि ही जशी जशी बॉईल होत जाते ना डाळ, तशी जाड होत जाते, म्हणून थोडीशी अशी पातळच करायची आहे तुम्ही। आता ह्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून उकळी येऊ देऊया। ही बघा, छान उकळी आलेली आहे आपल्या डाळीला आणि ही तयार झालेली आहे। झटपट होते आणि वेगळ्या प्रकारची आहे ही। आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेते। आपली गोडी डाळ रेडी झालेली आहे। कारवारी स्टाईल गोडी डाळ आणि तोय पण असं म्हटलं जातं ह्याला। ही मेन असं फंक्शनला केली जाते जास्त करून, किंवा कधी घरी पूजा वगैरे असेल तर अशा वेळी केली जाते। ही एक वेगळ्या प्रकारची डाळ आहे। तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा आणि ट्राय करून जरूर बघा, नक्की आवडेल तुम्हाला। कशी वाटली ही नक्की सांगा।